वाट पाहत होतो मी. ज्याने मला जीवदान दिलं त्याचा मी आज घात करणार होतो. साल्या हे तुझ्यामुळेच झालं. अरे तूच सांगितलंस ना आधी तुझ्या आणि मंगेश प्रणयात मग्न आहे म्हणून. तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तुझ्या पापी कारस्थाना मी बळी पडला आणि माझ्या आयुष्याची तू माती केली. आता तुला जिवंत करून ठेवून काय उपयोग. तुला वाचवू शकतो तर तुला मारू पण शकतो. असं करू नकोस. सोड ना. हे बघ साला इथे काय केलं तुम्ही? स्वतःच्या पोरीचं कुंकू बघताना कसं पाहू मी. म्हणजे ही पूजा माझी मुलगी आहे. काय? होय विलास, तीच ती माझी पत्नी. काय बोलता तुम्ही हे? होय पोरी, मी नंद्याला विचारलं हा फोटो इकडे कसा, पण पूजाच्या आईचा फोटो असल्याचं सांगितलंय. तेव्हापासून मी माझ्या मुलीसाठी इथं सारखं येऊ लागलो. मग तुम्ही एवढे दिवस का नाही सांगितलं? का लपवून ठेवलं तुम्ही? घाबरत होतो पोरी. मी एक दारुडा, कुणी विश्वास ठेवला नसता माझ्यावर. आणि या बेवड्या बापानं काय तुला काय बाप म्हणून सांगायचं होतं. मग कैलास तुमचा मुलगा होता हे तुम्हाला माहित होतं काका? नाही, ते आजच मला कळलं. म्हणून त्याला समजण्यासाठी मी गेलो होतो, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. थावाने तुला मारण्यासाठी तो निघाला. म्हणून तिथूनच मी एक रिव्हॉल्वर उचलला आणि त्याच्या पाठोपाठ इकडे आला. त्याला मारलं का तुम्ही? त्याला मारलं नाही मी, मुक्ती दिली. मुक्ती ह्या दलालीच्या जीवनातून. माझ्या मुलीचा सुखी संसारामधला एक किड्याला नाहीसा केला. अरे याला जिवंत ठेवूनच काय उपयोग होत, ज्याने फक्त दुसऱ्याला उद्ध्वस्त केलं असतं. म्हणून या अभागी बापाने त्याला मारलं. माझं काय चुकलं? कैलास माफ करे मला.